तर मित्रांनो आज आहे एक स्पेशल डे, कारण आज आहे यांची मॅरेज अॅनिव्हर्सरी। तर आता आपण मॅरेज अॅनिव्हर्सरी यांची सेलिब्रेट करणार आहे। चला तुम्ही पण जॉईन व्हा आमच्या बरोबर। मागे खुर्ची आपण पकडायची नाही। सुप्रभात मंडळी, तापोळ्यातला आज दुसरा दिवस। तर मित्रांनो सकाळी उठून रूमच्या बाहेर आल्यानंतर मला काय दिसते बघा, याच्यावरून आपण अंदाज घेऊ शकतो की इथं किती थंडी असेल। खूप थंड हवामान आहे इथं। चला आता आपण सनराइज होताना बघूया। मित्रांनो सकाळचे 7 सव्वा 7 वाजले असतील आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता सनराइज होताना अतिशय सुंदर दृश्य आपल्या पाठीमागे आपल्याला दिसतंय। मस्त सनराइज होत आहे समोर। मी धोंडीबा रामचंद्र धनावडे, किनारा रिसॉर्टचे मालक आपल्या समोर बोलतोय। हे आपलं हॉटेल गेल्या 9 वर्षापासून या ठिकाणी आहे। या ठिकाणी डिलक्स रूम, टेंट, कॉटेज हाऊस आणि या ठिकाणी डॉर्मेटरी रूमसुद्धा आहेत। पॅकेजमध्ये आपण पर्यटकांसाठी लंच, डिनर, ब्रेकफास्ट, अनलिमिटेड जेवण, व्हेज, नॉनव्हेज, इंडोर गेममध्ये बॅडमिंटन, कॅरम, वायफायची सुविधा 24 तास आहे। कॉम्प्लिमेंटरीमध्ये बार्बिक्यू आहे आणि कॉम्प्लिमेंटरी बोटिंगमध्ये सुद्धा कयाक बोट आहे आणि पायडल बोटसुद्धा ठेवलेली आहे। पर्यटकांचा या गोष्टीला चांगला प्रतिसाद आहे आणि माझं रिसॉर्ट जे आहे ते नदीला टच असल्यामुळं सगळ्या पर्यटकांच्या आग्रहास्तव 1 वर्षानंतर या हॉटेलला नाव किनारा असं दिलेलं आहे। आपण पर्यटक येतात, सगळ्यांचे माझ्या वतीनं सगळ्यांचं तुमचं स्वागत, हार्दिक स्वागत।
मित्रांनो कायाकिंग चाललेलं आहे आपलं. मित्रांनो हा एक्सपिरियन्स आयुष्यामध्ये लाईफमध्ये आपल्या एकदा तरी घ्यायला पाहिजे. खूपच छान अनुभव येतो. हे कायाकिंग ज्यावेळी आपण करत असतो ना आणि समजा काय प्रॉब्लेम झाला येईल, तुमचं कायाकिंग अडकून पडलं, तर तुम्ही ही जी विसल आहे ही विसलचा यूज करू शकता. म्हणजे तुमच्या बचावासाठी इथली लोक जे आहेत ते येऊ शकतात. पाठीमागून स्कूटर बोट येत आहे. तुम्हाला दिसते की नाही? अशा बोट गेल्यानंतर अशा लाटा निर्माण होतात. जी बोट आहे आपली ती पूर्णतः सफल होते आणि भीती वाटते. स्कूटर बोट आहे आज. या स्कूटर बोटचा आनंद आपण घेत आहे. मित्रांनो आता आम्ही आलोय स्ट्रॉबेरीच्या फार्म मध्ये. तिथे तुम्ही पाहू शकताय स्ट्रॉबेरी फार्म आहे. आता समोर तिकडे आपल्याला दिसेल की स्ट्रॉबेरीची तोडणी जी आहे ती चालू आहे. मित्रांनो हे पाहू शकताय तुम्ही फ्रेश स्ट्रॉबेरी फार्म मधल्या. आणि समोर तिथं शॉप आहे, तिथं तुम्हाला फ्रेश स्ट्रॉबेरीचा ज्यूस वगैरे मिळतो. अशा पद्धतीनं तोडणी केली जाते स्ट्रॉबेरीची. इकडे फोटो सेशन चालले. मस्त आहे, मस्त टेस्टी आहे स्ट्रॉबेरी. तर मित्रांनो आता आम्ही ऑर्डर केले स्ट्रॉबेरी विथ आईस्क्रीम. मस्त ज्युसी आणि यम्मी दिसते.
तर मित्रांनो सॅटरडे आणि संडे 2 दिवस मस्त एन्जॉय केला इथं आम्ही. आणि आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करतोय. ॲक्च्युली आम्हाला इथून जायची म्हणजे इथून हलायची इच्छाच होईना झाली खरं सांगायचं तर. खूप मस्त एन्जॉयमेंट इथं आलेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.